क्या रे भंगार की शक्ल के तेरे बाप को भूल गया क्या? तो आइंदा से मेरे नाद में मत लग, समझा? नमस्कार मित्रांनो, माझ्या ᴑ괜ग्राफिक्स यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे। अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला काइनमास्टर या ॲपची गरज आहे। त्या ॲपचे विदाउट वॉटरमार्क ची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तेथून आपण डाउनलोड करून घ्यावं व सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा व्हिडिओ कसा एडिट करायचा हे काइनमास्टरमध्ये शिकवणार आहे। त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका। तो पासवर्ड हा जी झिप फाईल आहे तिच्यात सर्व व्हिडिओचे मटेरियल दिले आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा। अशाच प्रकारचे नवनवीन मराठी स्टेटस एडिटिंग व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील, त्यामुळे कमेंट करा व मला इंस्टाग्रामला फॉलो करा। इंस्टाग्रामवर काही अडचण असल्यास सांगा, त्यावर आपण व्हिडिओ बनवू। चला बघू कसं बनवता येईल स्टेटस। काइनमास्टर ॲप ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर आपल्याला जे मधलं आयकॉन आहे त्यावर टच करायचं। त्यानंतर 1 बाय 1 ही स्क्रीन सिलेक्ट करायची। ती केल्यानंतर असा इंटरफेस येईल। त्यानंतर मीडियावर क्लिक करायचं आहे। मीडियावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या आपल्या फाईल आहे त्या दिसतील। आपला जो व्हिडिओला लागणार मटेरियल आहे ते याच्यात असल्यामुळे त्यावर क्लिक करायचं आहे। केल्यानंतर तो व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे व तो लगेच पुढे येईल। तो आल्यानंतर त्याला स्क्रीनला फिट करायचं आहे, त्यासाठी पॅन आणि झूम वाजायचं आहे। त्यानंतर तो स्क्रीनमध्ये सेट होईल। त्यानंतर त्या दोन्ही याच्यामध्ये जे आहे ते सेम करून घ्यायचं। केल्यानंतर ते सिलेक्ट करायचं आहे। त्यानंतर आपल्याला जो मागला बॅकग्राऊंड आहे तो सिलेक्ट झाला आहे। त्यानंतर आपल्याला आता जे फॉन्ट टाईप करायचा आहे त्यासाठी आपल्याला लेअरवर क्लिक करून टेक्स्टवर जायचं आहे। त्यासाठी लागतं ते टाईप करायचं आहे। व त्यानंतर ये जे आयकॉन दिसतंय त्यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर फॉन्ट येतील, देवनागरीवर क्लिक करायचं आहे। देवनागरीवर क्लिक केल्यानंतर खूप फॉन्ट येतील। जर आपली फॉन्ट येत नसेल तर त्यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे, त्यात आपण काइनमास्टरमध्ये कशा प्रकारे फॉन्ट ॲड करायचे हे सांगणार आहे। त्यात आपल्याला खांड हा फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे। तो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला त्यावर क्लिक करायचं जिथे तो टाईप झाला आहे। त्यानंतर कलरमध्ये जायचं आहे। कलरमध्ये गेल्यानंतर रेड द्यायचा। रेड दिल्यानंतर सिलेक्ट करायचं व जो रेड कलर दिला आहे त्याला कडाने व्हाईट कलरची बॉर्डर द्यायची। बॉर्डरसाठी आउटलाईनवर क्लिक करायचं, आउटलाईन अनेबल करायची। अनेबल केल्यानंतर या इथे ब्लॅकवर क्लिक करायचं व व्हाईट करायचं। त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला त्या भूलगायाला कलर येईल। त्याला कलर आल्यानंतर आपण मग पुढे
त्या बुलगायावरच क्लिक करून डुप्लिकेट करायचं आहे, पुढे सरकवायचं आहे. पुढे सरकवल्यानंतर त्याच्यावर परत क्लिक करून एडिट करायचं. व सेव्ह करायचं आहे. ओकेवर जाऊन सेव्ह केल्यानंतर ते नाव येईल. त्यानंतर त्याला छोटं करून घ्यायचं आहे. केल्यानंतर परत कॉपीवर जायचं. त्या नावावर आपण टाईप केलेल्या क्लिक करायचं आहे व डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. डुप्लिकेट केल्यानंतर ती पुढे सरकवून घ्यायचं आहे. सरकवल्यानंतर एडिटमध्ये जायचं आहे. एडिटमध्ये गेल्यानंतर सिम्बॉलवर क्लिक करायचं आहे. सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर असं सिम्बॉल घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर ही वरची लाईन सरकवून घ्यायची आणि ही पिन मॅच करून घ्यायची तिला आणि ह्या नावाच्या वर हे सिम्बॉल घ्यायचं आहे. याचाच एक कट मारून घ्यायचा आहे. तो कट मागे सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला स्क्रीन ब्लेंडिंग मध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे व स्मॉल करून घे थोडं. आधी आपण आता याचा जो व्हॉइस आहे तो टाकून घेऊ. तो व्हॉइस नसल्यामुळं नंतर तो जो व्हिडिओ आहे एडिट करेल त्यात जो व्हॉइस टाकायचा आहे त्याचा व्हिडिओ मी टाकत आहे. आपल्याला त्याच्यातला व्हॉइस काढून घ्यायचा आहे व याला अटॅच करायचा आहे. आता याचा व्हॉइस आपण काढून घेत आहे आणि हा व्हिडिओ डिलीट मारत आहे. ऑलरेडी हा व्हॉइस मी देणार आहे त्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ देण्याची गरज नाही, पण आता तात्पुरता मी तो व्हॉइस घेतला आहे. त्यानंतर प्ले करून दाखवतो. प्ले करून दाखवलंय त्याप्रमाणे आपण आता त्या व्हॉइस सारखं ॲडजस्ट करून घेऊ. टपाटप नाव जिथून सुरू होईल तिथे नेऊन टपाटप नाव करायचं आपल्याला. त्यानंतर हे जे सिम्बॉल आहे ते स्क्रीन करायचं ब्लेंडिंग मध्ये जाऊन. लेअर मध्ये जायचं, टेक्स्ट मध्ये जायचं, त्यानंतर सिम्बॉल मधून अँग्री सिम्बॉल घ्यायचं व परत ते ब्लेंडिंग मध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं. हे सर्व झाल्यानंतर तर परत टेक्स्ट मध्ये जायचं आहे.
असं क्रॉसचं चिन्ह घ्यायचं आहे व टाकायचं आहे. त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे ब्लेंडिंगमध्ये जाऊन. ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत लेअरमध्ये जाऊन ते जे मॉन्स्टरवाले चिन्ह आहे ते टाकायचं आहे. ब्लेंडिंग अशा प्रकारे हेच नाही, तुम्ही दुसरे स्टेटस क्रिएट करू शकतात त्या व्हिडिओ बॅकग्राऊंडवर. ती व्हिडिओ बॅकग्राऊंड खास ही ॲटिट्यूड स्टेटस व इतर स्टेटससाठी आहे. त्यावर तुम्ही नेटवरनं ॲटिट्यूडचे क्वाईट डाउनलोड करून ते व्हिडिओ बनवू शकता. हे झालं आपला व्हिडिओ तयार. अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियलसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. मी नवनवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.